आता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद झाली, ते तुम्हाला शिवसेनेचा मुख्यमंत्री मानायला तयार नाही आहे भाई. विधिमंडळामध्ये अरे बूम खाली करा सर. विधिमंडळामध्ये विधिमंडळ म्हणून आम्ही जास्तीची संख्या वेळा आमच्याकडे आहे आणि शिवसेना लेजिस्लेटर पार्टी म्हणून आज या ठिकाणी काम करतोय. आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत आणि बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन आम्ही पुढे जातोय. त्याचबरोबर या राज्याला विकासाकडे नेण्याचा अजेंडा आमचा आहे. या राज्याचा सर्वांगीण विकास कसा होईल यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. या राज्यामध्ये जे जलसंपदा विभागाचे प्रकल्प असतील, MSRDCचे प्रकल्प असतील, रस्त्याचे प्रकल्प असतील, मेट्रोचे प्रकल्प असतील, हे प्रकल्प वेळेमध्ये पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आज स्वर्गीय वसंतराव नाईक जयंती आहे, कृषी दिन म्हणून आपण साजरा करतो. या कृषी दिनानिमित्त या राज्यातला शेतकरी आत्महत्या करू नये आणि म्हणून शेतकरी आत्महत्यामुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे हा संकल्प देखील आम्ही केलेला आहे. या शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे, सुखीचे दिवस आले पाहिजे, त्याच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडला पाहिजे. यासाठी राज्य सरकार नक्की अनेक चांगली पावलं उचलेल आणि या राज्याला सर्वांगीण विकासाकडे घेईल. शिंदे साहब हिंदी में बताइए, आपको कह रहे हैं कि मुख्यमंत्री शिवसेना का नहीं है, किस तरह से सर सेंट्रल फ्रंट अरे यार आज शिवसेना और भारतीय जनता क्या दिख ही नहीं रहा यार, जानबूझ के तुम जबरदस्ती करो, तुम लोग 50 जबरदस्ती करो, बुलाया भी नहीं छोड़ रहे आप लोग. हमारे साथ है. इसलिए जो फ्लोर टेस्ट होगी, जो विश्वास ठहराव होगा या स्पीकर का चुनाव होगा, ये खाली केवल औपचारिकता. तुम लोग क्या घर पे जाऊंगा? कोई शंका, कोई शंका, किसी भी डर की आवश्यकता नहीं. अरे अरे ये भाई कंप्लीट मेजोरिटी पार्टी के पास. जो मेट्रो कारशेड का विरोध करने वाले मेट्रो कारशेड का भाई परत येताय का रात्री येताय ना परत. मेरा प्रेम बहुत अच्छा करता है.